मग हे कार्य कोण करील मग त्याचे पाचारण करू
कारण त्याच्या मागे अनेक विषय आहेत. आळस, अहंकार, मैफिला आणि निद्रा. मृदंगाचा केला गजर, हरिनामाचा केला घोष आणि या सभेचा करून टाकला सगळा घोष. आता बघा म्हणजे पाण्याहून शीतळ झाले ते नाही असे भयामध्ये भय पाले. अरण्याच्या ठिकाणी भय व्याघ्राचा, राजाच्या ठिकाणी भय राजाचा, देवालयाच्या ठिकाणी भय देवाचा, गावात भय गावकराचा आणि या भरलेल्या सभेत या शेंडीमध्ये सुपारी देवाला जोडतो आणि आयाबायाला पसरतो, पदर पसरतो. आज आहे या देवीची जत्रा. भल्या भल्यांच्या लेकी आलेल्या आहेत, भल्या भल्यांच्या सुना आलेल्या आहेत, भल्या भल्यांच्या मैत्रिणी आलेल्या आहेत, भल्या भल्यांचे मित्र आलेले आहेत. कुणाचा कुणाला चुकून हात लागेल, कुणाचा कुणाला चुकून पाय लागेल तर राग मानू नये आणि आपली जागा सोडून दुसऱ्याच्या जागेवर रस्त्याला ढीग असतील. आजच्या दिवशी ती बाजूक ठेवू. शेंडीमध्ये सुपारी याची झडे किरिस्तावासारखा सुळसुळीत हाती घेईल पिचिरा जाईल वरच्या डोंगरी. उत्तम अशा चिरे काढून धर्मशाळा बांधे. डोळ्यामध्ये पार याचा पुढे चालेल. हाती घेईल दंडुका हरिनाम हरी विठ्ठल गेली पंढरपुरी जाईल. कोच्यामध्ये अडकित्ता याचा फटे टरटराक नाही. आंब्यावर जांभा आणि माळ्यावर गाय आंब्यावर जांबा म्हणजे रे का नाही. तुमका आहेत ना. अरे खालच्या वाटेत गेलात कधी? गेलात मग. भटवाडी माहिती आहे तुमका? हा, त्या भटवाडीत एक भट होतो. त्या भटाची 2 गोरवा होती. ती 2 गोरवा राखाच्यासाठी त्यांनी बारीकसो पोरगो कामाक ठेवलं. मोठो जास्त खातलो मो म्हणून बारीकसो बोरो. त्याचा काम काय? सकाळी उठायचा की गोरवा गोरे घेऊची आणि सरक जाऊचा आणि येताना लाकडाचो पेनो आणि फुलो घेऊन घरात येऊचा. झाला कसा? हा तत्काळ बापाशीचा होता श्राद्ध. झाला काय? पोराक कधी काय गावाक नाही मो. श्राद्धा गुंतुक्षणी व्यवस्थित गावला. पोरान होईस पैस एकदम दिले लगा घरेच्या तळे. खूप खाले आणि झाला काय? पोराचो सुन एक झालो मो. पोराचो मुगडा सुटलो. निर्मळी हो निर्मळी ती. पोर एकदम हैराण झालो. करतो काय? कसो कसो तिचा नाली कसो एकदा टपली टेकली आणि जागा ठरल्या. सकाळी परत उठलो. कोणावर शिरा मारल्या नाही मारल्यावर
केल्या आणि परत ती तोंड उठल्या परत घेतल्या आणि गोरवानी जरा गेलो सकाळी पोरात कोणी काय काय घालून नाही मो पोराच्या झोपवर जातो पोटात एकदम कावळे पडले भूक लागली असेल भूक लागली पोरान आरती पडती बघल्यानंतर काय दिसाक तयार नाही वरती टकली गेल्या नशी बघल्यानंतर काय लंटुलाच्या कंटुला हापूस नाही तुमचं बापूस त्याच्या पुढे जाया नको वाईट मानपूर नाही वाईट बाजू नजर चालत नाही नजर चालणार नाही म्हणाले खालती नाही फळावल्या ढाईची डोका बरोबर सांगला तर ती लंटुलाच्या कंटुला बघतो क्षणी वराची जीभ दिसती लढावला लावू लागली पण बघल्यानंतर काडी 5-50 हात लाव वराचा शतपान काय चलना पण खाल्याशिवाय जमना पटात कावळ्या पडलेले पाठ आजूबाजू बघल्यानंतर कोण नाही असो पाठकडे हात घातल्या हे का माहिती काष्टे हात घातल्या याचा केल्यान खाडू केल्याने सपासप वरतवली सपासप 5-50 लगावून दिल्या अरे खाल्ली असेल तर पाहिल्या तुमका वाढले तर पाटाखालती ढकलून दिलास का कोणा ढकलता 5-50 ढकलून दिल्याने केल्यान काय आडवो होतो देव याच्यावर राहिल्या पाठ पुढे होतो त्याच्यावर जे पाय टाकल्यांनी उत्तर आंब्यावर माहित ना तुमचं बाजार कधी हो उद्या सकाळी सज्जा गाडी एक जाया बांध्या आणि काय करा हो 15-20 रुपयाची एक काय बघा काय कशी होई माहिती पाचून ठाकाडो बसलो होयो तिला लक्षात ती कशी ती तुम्ही बघा 20-25 रुपयाच्या बाहेर जाऊ नको आणि बोरो 200-400 रुपयाचो वालो बघा गावातले 95 ते 90च्या आसपासले दांडगे गडी बघा याला घेऊन काय करायचं सांगतो काय घेऊन घरा घ्या काहीचे 4 पाय एकाकडे बरं बांधा माडाच्या कवयातून दुसरा टॉक त्या वाटेक टाका आणि जे सांगलोय गडी त्यांका त्या वाटेन वडुगला या असे झपा झप काय सपासप माडावर चढतली काय मरणार नाही काय नाही मरतली काय तर ती जपतली मी आहे शिवाचा शिवभक्त महिषा काही एक ना शिवा रे मानवाला या काय झालं काय त्या आर्मी वाल्या उम्या आज जो ड्रेस दिल्या त्या अरुणात रातीचो दिस करून शिवल्यानी इस्त्री मोडून टाकला मोठे खातकर्मी असात तुम्ही टपाच्या टपा निघतो बसला ढकलून टाकला नाग आपटा मेलून तर काय होणार नाही तुझ्यापाशी थोडंसं काम आहे आमचं कसलं हो
समुद्र तीरी ब्रह्मदेव होणारा प्रारंभ करून बसला आहे. त्याच्यापाशी आगम निगम 618 पुराणे आहेत. आम्हाला शुक्राचार्याची आज्ञा आहे की ब्रह्मदेवापाशी असलेले 4 वेद 6 शास्त्र 18 पुराणे हे आमच्या हस्तगत झाले पाहिजे. त्यासाठी म्हणून तुझं आम्ही पाचारण केलेलं आहे. काय होय मी काय नाही मा तुझं बळणी जाऊ ना तुमका माहिती हा तो अस्सल मारती असा ना त्याका सवात गमला काय लाव कशी अशी उभी राहता. हो या देवाचा देवस्थान कळविला माहिती हा. ती बघा कशी डुकरा बघा कशी जातात ती बघा. हो बघा एकूण गो हो बघा का झाडी टपली घातल्या आणि सुळ घुसतो शकता मारती. हो जगतात का चितार होणार नको हराण होणार नको काय सगळा काय तर होत बसला तुझं नाही एक काळजी करू नको. आजा ठेलाल्या आज नातवात बाहेर काढल्या समजणार. आणि ह्याका 3 वडी होती हंसाच्या विंसाचे नाही शान आहे हो. नाही हा हे सरकारी कमानीच्या ओढी होत. तुम्ही फक्त एक काम करा माका फक्त पाठसून मदत करा. काय माहिती हा पाठसून फक्त 3ऱ्या अंकाक आग लावून द्या. जमली तर ना आग लावकच होई पाठसून अजिबात घेऊन येता का मारे पेट भरतोय आधी अंतर बंतर झाडेल या बार मोठं फसली असं माहिती आहे तुमका टेकून दे जाग्यावर पाडी नाही घरच्या म्हातारे वरात खाऊ खाली. आणि बंदीने काय झाडलं तुला काय खातोस हो नाही आज जात्रा मा गावकर सकाळी दिले मो देवाकडे अडसाळा हाडल्याने ठेवल्याने पाणी खाल्याने हे आग्रवला कोंडल्याने खाल्या आणि सगळ्या अडसाळातलं शमूर ठेवून गेला. काय पुढचा बरोबर लागता महाग झालं किती किसलं अजिबात खबरा पडाग नाही. ह्याच्या केस काढू माझ्या केसात चिरमुल्याचे लाडू. नाही सरडे अरे सरडू का नाही बाबा काढू नाना तो नाव नाही हो नाही ही मरवली कपडे दिला ज्याला मारतो नाही गुजर मांत्री का काय आजच्या दिवशी असं नाही यात काय तर बोलून घेतो खाणार रोपण हो घ्या ही कर्मबंदी आहे. ज्यानं कर्म करावं
एक सांगते ऐका हा. आता माका सुद्धा माहिती आहे. एक दिवस काय आला माहिती आहे? त्या शेतल्या हरीचा आंबा असा बघा. त्या आंब्याक लागले आंबे आणि पिंट्यान काय केलं माहिती आहे? एकाचे आंबे खायसारखे वाटते तेव्हा गेलो बघल्यानंतर आंबे व्यवस्थित होते. बघले कोणी बघले? काय पिंट्याच्या डोळ्याने बघले. कोण जातो कोण दुसर काय जातले त्याचे काय गेले काटलो कोण हात काटलो पण ते टाकतलो कोण कोण टाकतला मग किती काम केलं नाही पण पहिला कर्म कोणी केला डोळ्यानी. तो जेव्हा चोरी होतो ना तेव्हा त्या हरीण बघल्या आणि ती काठी घेऊन गेलो आणि पिंट्याची पाठ सोडून पाठ सोडतो तरी झाला काय मारकोडी खाल्ला पाठी खालो होता बरोबर पण पाणी खेच्यात सुटला बघला ना कोणी डोळ्यानी म्हणजे कर्म डोळ्यानी केल्याने निस्तार आल्याने त्यांनी माझा मी बघून घे नाही मालकीची काढला माझी वाट बघून ना मी कोण मी वादंत्री हाता काय हो बकवाद नाही बकवाद सारख्या वादया वादंत्री वादया नायक कोण आहे मी तुझं तुझाही वाजव भाऊ तो नाही मग कोण आहे नाही तो नाही मग कोण आहे मी कोण रे काय बोल नाव काय चंदूदास नाव कोणता तुळजापूर तुला काय बोल तुळजा भवानी गो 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 तुळजापूरची भवानी मोठा आहे यंदा पाऊस पाणी कसा काय पडला देवीचे म्हणणे तेच आहे अन्नाचं पाणी आणि पाण्याचे अन्न करून बाजूपाना सुकात ठेवूया
कच्छपुत्र मातरासुर अमराचे संतासुर वेदायोगी सत्वरा सागरामध्ये लपाला हे देवा देवा नारायणा हे देवा देवा नारायणा मी देवराज्य जोडावं आणि दैत्यराज्य मोडावं यासाठी समुद्रातील देवाला प्रारंभ असताना कोणी एक दुष्ट येऊन माझ्या कारणादेवाने भयंकर आरोळी केली आणि माझ्या मुखातून 4 वेद निघून गेले म्हणून तुला दावा केला. तो दुष्ट कोण व कुठे राहतो याचे मला तो दुष्ट अशा रूपाने सापडणार नाही. मत्स्य रूप धारण करून तुमचे वेद तुमच्यापाशी आणून दे. तुम्ही स्वस्ताने गमन करा.